वेलकम टू अरोमा इझी कुकिंग. आज आपण पाहणार आहोत हॉटेल स्टाईल पावभाजी आणि ह्याची चव अगदी तशीच येते जशी आपण हॉटेलमध्ये खातो, आपल्याला आवडते तशी. यासाठी लागणारं साहित्य मी सांगते. आपल्याला घ्यायचे आहेत 3 बटाटे, 4 टमॅटो, त्यानंतर 1 छोटी शिमला मिरची आणि 100 ग्रॅम एवढे सोललेले हिरवे वाटाणे. ओके. त्यानंतर मी तुम्हाला वाटण्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. 3 तिखट हिरव्या मिरच्या, लसूण थोडा जास्त घ्यायचा आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा. एवढं वाटण्यासाठी पुष्कळ आहे. त्यानंतर या भाज्या मी रफली चॉप करून घेतल्या आहेत, कारण आपल्याला हे कुकरला शिजवायचं आहे. आणि त्यानंतर मी जे तुम्हाला वाटण दाखवलं होतं ते मी थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून मी असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. ते एवढ्या लेवलपर्यंत, म्हणजे भाज्यांच्या एवढं बोट वरेल एवढंच पाणी टाकायचं आहे तुम्ही. ते इनफ आहे. आता आपण याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊ. ही तिसरी शिट्टी आहे मित्रांनो. यानंतर आपण कुकर थंड करून घेऊया. कुकर थंड झालेला आहे. आता आपण उघडून बघूया भाज्या आपल्या छान शिजल्या असतील. हो, भाज्या खूप छान पद्धतीने शिजलेल्या आहेत. आता मी यामध्ये एक तुम्हाला टिप देऊ इच्छिते की भाज्या जेव्हा तुम्ही बारीक करता, स्मॅश करता, तेव्हा ह्याचं पाण्यासकट तुम्ही जर केल्या तर त्या प्रॉपर अशा स्मॅश होत नाहीत, बारीक होत नाहीत. तर ह्याचं पाणी थोड्या वेळापुरतं आपण बाजूला गाळून काढूया अशा पद्धतीने. आणि या भाज्या आपण छान अशा बारीक करून घेऊया, स्मॅशरने स्मॅश करून. यामध्ये आता आपण पाणी ॲड करूया, जे बाजूला आपण ठेवलं होतं ते मिक्स करून घेऊया. आता फोडणीसाठी मी कढई ठेवलंय आणि त्यामध्ये 2 चमचे मी तेल टाकलंय. हे तेल तापलं आहे का बघूया. तेल छान तापलंय. आता यामध्ये आपण ते वाटण घालूया. तेलामध्ये हे वाटण टाकलेलं आहे आपण. आता आपण याला छान असं 2 मिनिटं परतून घेऊया. आता हे वाटण छान असं परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. 2 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे धना जिरा पावडर आणि अर्धा चमचा हळद, असे सुके मसाले आपण यामध्ये टाकूया आणि ते छान असे मिक्स करून घेऊया. आणि याला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचं आहे छान. आणि हे मसाले चांगले परतल्यामुळे कलरही पावभाजीला छान येतो. आता आपण यामध्ये बारीक केलेली पावभाजीचं जे मिश्रण आहे ते आपण टाकूया आणि याला मिक्स करूया आपण. हे छान पद्धतीने आपण मिक्स केलेलं आहे. तर ही भाजी जशी शिजते किंवा उकळते तर ही थोडी घट्ट होत जाते. तर आपल्याला जसं तुम्हाला जर घट्ट पावभाजी हवी असेल तर तुम्ही पाणी ॲड करू नका. पण अशी सरसरीत अशी जर पावभाजी तुम्हाला हवी असेल किंवा आवडत असेल तर त्या हिशोबाने तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये एक्स्ट्रा ॲड करू शकता. यानंतर चवीनुसार यामध्ये मी मीठ ॲड करते. आपण हे छान मिक्स करून घेऊया. आणि जशी ही भाजी आता शिजेल, उकळेल, त्यानंतर ह्याला असा छान कलर लाल येईल. ह्याचा अजून कलर लाल उठून दिसेल. आता यामध्ये 2 चमचे पावभाजी मसाला आणि 2 चमचे कसुरी मेथी हे आपण घ्यायची आहे. आता यामध्ये मी पावभाजी मसाला टाकते आहे. तुम्हाला ज्या कंपनीचा पावभाजी मसाला आवडतो तो तुम्ही ॲड करू शकता यामध्ये.
यानंतर कसुरी मेथी आपल्याला टाकायची आहे. ती हातावर अशी छान चोळून टाकायची आहे, त्यामुळे ह्याची चव अजून छान उठून येते. आता आपण हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की मी एक बटरचा क्यूब कापून घेतला आहे आणि तो मी यामध्ये ॲड करणार आहे, त्यामुळे टेस्ट याची चांगली वाढते. आणि मगाशी जो पावभाजीचा कलर होता त्यापेक्षा आता त्याचा लाल कलर जास्त उठून दिसत आहे. जसं ते शिजणार आणि उकळणार तसं त्याचा लाल कलर जास्त येत जातो. ही पावभाजी आता आपली रेडी झालेली आहे. आता आपण याला सर्व करूया.